ऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। 20 मार्च अगोदर चौदार तळ्याचं पाणी शुद्ध करा, नाहीतर वंचित बहुजन आघाडी तलावाच्या चहूबाजूनं पाण्यात उतरून आंदोलन करेल। होणाऱ्या परिणामांची जबाबदारी शासनाची असेल असा इशारा देत वंचितच्या कार्यकर्त्यांनी चौदार तळ्याची पाहणी केली। उपविभागीय अधिकारी महाड यांना हे निवेदन दिलं। 20 मार्च रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडच्या चौदार तळ्यातील पाणी प्राशन करण्यासाठी सत्याग्रह केला व अखंड मानवजातीसाठी पाणी खुलं करून दिलं। पाणी पिण्यावर सरकारनं घातलेली अघोषित बंदी उठवल्यानंतर 20 मार्च दिवशी देशभरातून श्रद्धाभावनेनं भीम अनुयायी इथे येत असतात। त्यांना चौदार तळ्यातील पाणी पिण्याची आस असते, म्हणून ते पाणी पित असतात। सरकारनं व स्थानिक प्रशासनानं याची काळजीपूर्वक नोंद घेणं गरजेचं आहे। 20 मार्च पूर्वी चौदार तळ्याचं पाणी शुद्ध करा, नाहीतर बहुजन वंचित आघाडी तलावाच्या चहूबाजूंनी पाण्यात उतरून आंदोलन करेल। होणाऱ्या परिणामांची जबाबदारी शासन व प्रशासन यांची असेल असा इशारा देत यावेळी सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांनी चौदार तळ्याची पाहणी करून उपविभागीय अधिकारी महाड यांना निवेदन दिलंय। बाळासाहेबांनी ह्या चौदार तळ्याचं पाणी प्राशन केलं आणि आज आम्ही पाहत आहोत, आम्ही आज कार्यकर्ते इथे उपस्थित राहिलेलो आहोत। ह्या चौदार तळ्याची जी दुरावस्था करून ठेवलेली आहे, सरकारचं या तळ्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे। इथल्या स्थानिक जे काही राजकारण चालू आहे, त्या राजकारणामुळे ह्या तळ्याची दुरावस्था झालेली आहे। आज आम्ही पाहत आहोत की ह्या तळ्याचं पाणी एवढं अशुद्ध झालेलं आहे की ते पाणी पिण्याच्या लायक नाही। तर मला असं वाटतं की हे 20 मार्चच्या अगोदर ह्या तळ्याचं पाणी शुद्ध व्हावं, म्हणून आम्ही ह्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत। या ठिकाणी आज आम्ही चौदार तळ्यावर आलेलो आहोत। चौदार तळ्याच्या आज 20 मार्च रोजी चौदार तळे वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनाच्या नियोजनानिमित्त आम्ही आलो आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर बघितलं तर चौदार तळ्याची अत्यंत दुरावस्था आहे। या चौदार तळ्याचं पाणी जर कोणी प्राशन केलं तर तो आजारी पडल्याशिवाय राहणार नाही आणि या चौदार तळ्यावर 20 मार्चला अभिवादन करणारा जो भीम अनुयायी येतो तो प्रत्येकजण हे पाणी प्राशन करतो। त्याची हीच भावना असते की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे पाणी प्राशन करून आपल्याला पाण्याचा हक्क मिळवून दिलेला आहे आणि हे पाणी प्राशन आपल्याला देखील करायला पाहिजे। ह्या चौदार तळ्याच्या पाण्याला भीम अनुयायी अमृत मानतात आणि या अमृताची आज अवस्था गटाराप्रमाणे केलेली आहे। ह्या पाण्याची जी दुरावस्था झालेली आहे याला महाड प्रशासन जबाबदार आहे, सरकार जबाबदार आहे आणि आमच्या जिल्हा अध्यक्षांनी या ठिकाणी आत्ताच जाहीर केलेलं आहे, जर येणाऱ्या 20 मार्चपर्यंत या चौदार तळ्याच्या पाण्याच्या फिल्ट्रेशनच्या कामाला जर सुरुवात झाली नाही तर आम्ही 20 मार्चपासून आंदोलनाला सुरुवात करणार आहोत। आणि मगाशी पण मी जाहीर केलं की आंदोलन आमचं असं असेल की आमची वंचित बहुजन आघाडी ह्या तळ्यात उतरून स्वतः तळ्यातला गाळ बाहेर काढेल आणि ह्या तळ्यामध्ये उतरून आमचं आंदोलन असेल। आपल्यामार्फत आम्ही शासनाला पुन्हा एकदा इशारा करतोय, जर वेळीच आपण या तळ्याच्या पाण्याचं फिल्ट्रेशनचं काम सुरुवात केली नाही तर वंचित बहुजन आघाडी गप्प बसणार नाही। या वेळ प्रसंगी या महाडच्या पुढाऱ्यांना या तळ्यात बुडवल्याशिवाय वंचित आघाडी गप्प बसणार नाही, हे मी आपल्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।